नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बॉम्बे हायकोर्ट क्लर्क साठी जी टायपिंग टेस्ट आहे त्याबद्दल एक व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड केला होता, ज्यामध्ये भरपूर चांगला रिस्पॉन्स तुमचा मिळाला होता. बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं ही इंडिव्हिज्युअली दिली आणि एवढे प्रश्न आले तर मित्रांनो असं वाटलं की ह्या सगळ्या प्रश्नांना रिप्लाय देणं त्या पूर्ण एका व्हिडिओमध्ये पॉसिबल नव्हतं आणि म्हणूनच यासाठी आजचा हा व्हिडिओ घेऊन आलोय. या व्हिडिओमधनं मित्रांनो तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टींची माहिती मिळणार आहे. सोबत या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय नेमकं करायचं आहे, यानंतरची तुमची स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे, नेमकं कशा पद्धतीने गेलं पाहिजे, प्रॅक्टिस कशावरती करावी, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला भेटणार आहे. सोबतच अशी काही वर्ड्स मी तुम्हाला आज सांगणार आहे मित्रांनो, की मागच्या काही वर्षांमध्ये जे पेपरमध्ये जे टायपिंगमध्ये विशेष करून चुकतात अशा वर्ड्सला सुद्धा आपण आज डिस्कस करणार आहोत. थोडक्यात असे जर वर्ड्स आले तर यावेळेस आपल्याला अजून अजून प्रॅक्टिस करावी लागेल. रोजच्या जे काही आपण टायपिंग करणार आहोत, रोजच्या टेस्टमध्ये सुद्धा आपण ह्या पद्धतीचे वर्ड्स जे आहेत ते कुठेतरी नजरेखालून घालावे, यासाठी थोडासा प्रयत्न करूया. सोबतच मित्रांनो या सगळ्या शब्दांची लिस्ट सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. या पद्धतीने पूर्ण बॉम्बे हायकोर्ट जी आहे, मुंबई हायकोर्ट या परीक्षेसाठी जी क्लरिकलची टायपिंग टेस्ट आहे, यासाठी तुम्हाला पूर्णपणे फायदा या व्हिडिओचा होईल. त्यामुळं इकडं तिकडं जाण्यापेक्षा हा एक व्हिडिओ पूर्णपणे बघून घ्या. 100% तुम्हाला फायदा होणार आहे. चलो, तर आता नेमकं म्हटलं तर मुंबई उच्च न्यायालय लिपिक टायपिंग परीक्षा यामध्ये यश आणि अचूकता कशा पद्धतीने असली पाहिजे, यांची सांगड कशी घालायची आहे, याबद्दलची आजचा व्हिडिओ बनणार आहे. 40 शब्द प्रति मिनिट, एका मिनिटामध्ये 40 शब्द तुम्हाला कंप्लीट करायचे. शून्य चुका असल्या पाहिजे आणि त्यासोबतच आपल्याला 100% यश भेटू शकते. परीक्षेचं स्वरूप काय हे मागच्या व्हिडिओत सांगितलंय, पण थोडक्यात सांगतो. 400 शब्द 10 मिनिटं आहेत आपल्याला, 40 वर्ड्स पर मिनिट. 20 गुण आपल्याला कमीत कमी 20 गुण त्याच्यामध्ये आपल्याला असणार आहेत. आपल्याला किमान क्वालिफाईंग 10 मार्क असणं गरजेचं आहे. गतीपेक्षा अचूकतेला म्हणजे ॲक्युरेसी खूप जास्त महत्त्वाची असणार आहे. तुम्ही किती स्पीडनी टाईप करता यापेक्षा तुम्ही किती ॲक्युरेटली टाईप करता, दॅट मॅटर्स अ लॉट. अशी परीक्षा आहे. कडक दंड पद्धती, चुकांचे गणित नेमकं काय? 4 चुका जेव्हा होतील, स्पेलिंग म्हणतोय मी, पूर्णच्या पूर्ण शब्द चुकला म्हणजे जर मी म्हणलं समजा एक स्पेलिंग आहे, ॲफिडेव्हिट शब्द आहे समजा, याच्यामध्ये आपण कन्सिडर केलं AFF च्या ऐवजी तुम्ही AF वापरलं, मग अशा केसमध्ये ती एक चूक कन्सिडर केली जाईल, पूर्ण वर्ड चुकीचा नाही म्हटलं जाणार. कळतंय? तर अशा पद्धतीच्या 4 स्पेलिंग मिस्टेक जेव्हा होतील त्यावेळेस त्याला आपण काय कन्सिडर करणार, एक गुण, एक मार्क जो आहे तो त्याच्यातून मायनस होणार. ठीक आहे. त्यानंतर सेफ साईड जर मी म्हणलं समजा तर काय केलं पाहिजे, 40 चुका 10 गुण वजा होतील, तुम्ही काठावर पास होता. ठीक आहे. 41वी चूक जर झाली तर 10.25 गुण वजा, थेट अपात्र. म्हणजे आपण काय करायचंय, शून्य चूक असलं पाहिजे ह्यावरती आपण फोकस ठेवा. साधा एक्झाम्पल आहे बघा, एक चूक झाली म्हणजे 4 चुका झाल्या तरी 1 मार्क जाणार आहे, बरोबर. 4 चुका माफ आहे, बरोबर. जर मी म्हणलं समजा अशा 40 चुका ज्या असतील तिथपर्यंत तुम्ही काय केलं, 10 मार्कापर्यंत तुम्ही येतात. जर एक्झॅक्ट 40 चुका तुमच्या झाल्या तर एक क्वालिफाईंग इन नेचर म्हणजे तुम्हाला मिनिमम 10 मार्क पाहिजेच, राईट. म्हणून अशा केसमध्ये 41वी चूक तुम्हाला मात्र काय पडेल, खूप महागात पडेल. आणि म्हणून केवळ एका चुकीमुळे तुमची संपूर्ण प्रवास थांबू शकतो. म्हणून शून्य चूक, डायरेक्टली आपण शून्य चूक, 0 एरर ज्याला म्हणतो, त्या पद्धतीने टाईप करण्याची सवय लावा. आता येऊ आपण आपल्या मूळ मुद्द्यावरती. त्या गोष्टी अजून तुम्हाला पाहिजे की मागचं जे सांगितलेलं आहे ह्याबद्दल डिटेल माहिती पाहिजे तर मित्रांनो, याच्या अगोदर एक व्हिडिओ झालेला आहे, बॉम्बे हायकोर्ट टायपिंग टेस्टची तयारी कशी करावी. तो एकदा व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला पूर्णपणे अंदाज येऊन जाईल की एक्झॅक्टली काय करायचं आहे. ह्या व्हिडिओमध्ये जर मी म्हटलं समजा याच्याबद्दल जास्त बोलणार नाही, डिटेल माहिती ऑलरेडी दिलेली आहे. आता येऊ आपण मुद्द्यावरती. न्यायालयीन सॉफ्टवेअरचे वास्तव, नेमकं कशा पद्धतीचं न्यायालयाचं सॉफ्टवेअर असतं आणि हे मी तुम्हाला अंदाजाने सांगत नाही मित्रांनो. जेवढ्या पण एक्झाम झालेल्या आहे, सोबत काही स्टुडंट आहेत त्यांना ज्यावेळेस विचारणा करण्यात आली, कशा पद्धतीचा त्यांचा अनुभव होता, ह्या सगळ्या गोष्टींना क्युम्युलेटिव्ह एकत्रित करून या पद्धतीची बनवला गेलेला व्हिडिओ आहे. आपली अपेक्षा काय असते, वर्ड सारखं असलं पाहिजे. वर्ड मध्ये आपण काय करतो, MS वर्ड सारखा इंटरफेस असला पाहिजे. त्याच्यामध्ये चुकलेला शब्द लाल रेषेने दिसला पाहिजे. आपण नाही का टाईप करतो, टाईप केलं GRAMMER, ग्रामर, लगेच त्याच्या खाली अंडरलाईन आली, ग्रामरची स्पेलिंग GRAMMER नव्हतं पाहिजे, GRAMMAR असायला पाहिजे होतं. कळतंय? तर अशा टाईप मध्ये एरर आलं, मग लाल रेषेने दिसणार. त्याच्यानंतर जो पण आपण टाईप करतो, टाईप करत चाललो
आणि टाईप करत चालल्यानंतर आपण डायरेक्टली एंटर एंटर करत नाही, डायरेक्टली ते खाली येऊन जातं, ऑटो स्क्रोल होतं, बरोबर. खाली किंवा वरती जाणं, जेवढं तुम्ही टाईप करत जाता तेवढं ते होत जातं. पण इकडे तुम्हाला असं नसणार आहे, ही आपली अपेक्षा असते. हे ड्रीम आहे, बरोबर. आपली ड्रीम गर्ल आणि आपल्याला ऍक्च्युअल असणार यात फरक असतो ना, सेम तसंच इकडे आहे. बॉम्बे हायकोर्टचं वास्तव मात्र वेगळं आहे, इकडे वेगळंच आहे. हा कार्यक्रम जसं आपल्याला वाटतं तसं काही भेटणार नाहीये. इकडे MS वर्ड सारखा इंटरफेस असला तरी पण चुकलेला शब्द लाल रेषेने दिसणार नाही. सोबत आपल्याला ज्यावेळेस तुम्ही ऑटो स्क्रोलिंग म्हणतो आपण खालीवरती जाणं, ते होणार नाही. आपल्याला काय करावं लागेल, डायरेक्टली एंटर करावं लागणार आहे. जेव्हा जेव्हा तुमचं टाईप करून होते तेव्हा एंटर करणं फार महत्वाचं आहे. तर स्पेस एंटर हे करू नका बरं का. म्हणजे आता समजा एक शब्द जो असतो तो शब्द मी समजा एक शब्द घेतला ॲफिडेव्हिट, शेवटी आलं टी. टी आल्यानंतर मी तिथं मला एंटर करायचं आहे. जर तुम्ही एंटर केलंच नाही तर ते एकाच लाईनमध्ये सगळा पॅराग्राफ जो आहे तो लिहिला जातो आणि हे चुकतं. आणि म्हणून असं होऊ नये ह्यासाठी काय करायचं, लिहायचं. त्यानंतर ज्यावेळेस शेवटचं टी आलंय, टीच्या नंतर तुम्ही डायरेक्ट एंटर केलं पाहिजे. तिथं स्पेस कीचा वापर करू नका. तिथं जर स्पेस की दिलं आणि मग एंटर करण्याचा प्रयत्न केला तर ते एंटर होत नाही. पुन्हा पुन्हा सांगतोय, प्रॅक्टिकली मुद्दे सांगतोय, नीट लक्ष द्या बरं का. तुम्ही लाईनवरती टाईप करताय, टाईप करत करत शेवटपर्यंत आले, तुम्हाला दुसऱ्या लाईनवरती शिफ्ट व्हायचं आहे. दुसऱ्या लाईनवरती शिफ्ट असणार ना, तुम्हाला एंटर करायचं आहे. पण तिथे एंटर करत असताना स्पेस दाबून मग एंटर करू नका. हे एकदम चुकीचं. मग तिथं ते लॉक होऊन जातं, तिथून पुढे लवकर जाता येत नाही. मग त्यासाठी बॅक स्पेस तर आपल्याकडे नसतंच. आणि म्हणून मित्रांनो ही काळजी आवश्यकतेने घ्या. ओके, चलो आता येऊ पुढच्या मुद्द्यावरती. नो बॅक स्पेस, हेच महत्वाचं. बॅकस्पेस नावाचा प्रकारच नसतो. मग अशा केसमध्ये आपल्याला काय करावं लागेल, पुन्हा तुम्हाला काहीतरी 1-2 वर्ड टाईप करावे लागतील, मग एंटर करून खाली यावं लागेल. ठीक आहे. नो ऑटो स्क्रोल, ऑटो स्क्रोलिंग बंद असते. नो हायलाइट्स, आपण कुठे लाल हिरवं वगैरे असं काही दिसत नाही. आणि लॉक कीज F1 पासून तर F12 पर्यंत पूर्ण लॉक केलेले असतात. म्हणजे फंक्शन वाले सगळे कीज बंद आहेत. ठीक आहे. सोबत सोबत बॅकस्पेस सुद्धा बंद आहे. उरलेले जे काही ऑप्शन्स आहेत त्याच्यावरती तुम्हाला टाईप करायचं. ओके का? जाऊ पुढे. हा हा एक सगळ्यात मोठा आणि एकदम डेंजर असा धोका असतो बघा, लाईन स्किपिंग. बऱ्याचदा काय होतं, बऱ्याच जणांचा टाईप करता करता जे तर सेकंड लाईन वरती असतात, थर्ड लाईन घ्यायची आहे, एंटर मारतायत आणि थर्ड लाईनच्या ऐवजी डायरेक्ट चौथी लाईन सुरू केली. फोर्थ लाईन जसं तुम्ही स्टार्ट करताय अशा वेळेस विशेष करून ज्यावेळेस तुम्ही एक वेळ डायरेक्टली वगळली जाते, जवळपास 12 शब्द त्या ठिकाणावर मायनस होतात. एकाच वेळेस 10 ते 12 पूर्ण चुका कन्सिडर केल्या जातात. एक वर्ड म्हणजे एक चूक, अशा पद्धतीने मी जर म्हटलं 10 ते 12 वर्ड्स, मग 12 वर्ड्स जर मी कन्सिडर केलं, 12 चुका जर मी कन्सिडर केलं, वर्ड्स नाही, 12 चुका जर मी कन्सिडर केल्या, तर अशा केसमध्ये 4 त्रिक 12 म्हणजे साधारण 3 गुण कन्सिडर होतात आणि अशा केसमध्ये आपण अपात्र ठरतो. क्लिअर? यामुळं शक्यतो काय केलं पाहिजे, ह्या लाईन्स तुमच्या मिस होणार नाही याची काळजी घ्या. स्क्रीनवरून कागदाकडे आणि कागदावरून स्क्रीनकडे सतत पाहू नका, एकाग्रता भंग होते. टायपिंगची प्रॅक्टिस केली होती तुम्ही. टायपिंगची प्रॅक्टिस करत असताना तुम्ही काय करत होते? तुम्हाला एक कागद दिलेला होता हार्ड कॉपीमध्ये. तो तुम्ही टाइप करताना त्याच्याकडे बघायचे आणि वरती स्क्रीनकडे बघायचे पण नाही. कीबोर्डकडे बघायची पण गरज पडायची नाही आणि डायरेक्टली तुम्ही टाइप होतंय की नाही बघायचे. राइट? इकडे काय करा माहितीये का? थोडासा गोंधळ काय? जेव्हा तुम्ही स्क्रीनकडे बघताय आणि तुम्हाला दिसतंय की अरे हे चुकलंय माझं. चुकलंय म्हटलं की तिथं पॅनिक होता आणि पॅनिक झाल्यानंतर तुमचा परफॉर्मन्स अजून डाऊन होतो. आणि या माध्यमातून तुमच्या चुका अजून वाढण्याची शक्यता होते. आणि म्हणून हे असं इकडे स्क्रीनकडनं इकडं पुन्हा पेजकडे बघायचं, पुन्हा स्क्रीनकडे बघायचं, हे थोडंसं टाळता आलं तर बघा. ठीक आहे. त्यामुळं टाइप करा आणि टाइप केल्यानंतर तो कागद बाजूला असेल, त्या टाइप करताय, कागद बघताय, टाइप करताय, या पद्धतीने. आणि मध्येच ज्यावेळेस तुम्ही लाईन चेंज वगैरे करताय त्यावेळेस तुम्ही स्क्रीनकडे बघा, जेणेकरून तुम्हाला तुमचं प्रॉपरली चाललंय की नाही ते लक्षात येईल. मग या चुका विशेष पद्धतीने टाळल्याच पाहिजे. तांत्रिक चुका आहेत. या चुका फार महत्वाच्या. सगळ्यात पहिल्यांदा ओमिशन, एखादा शब्द किंवा एखादी ओळ टाईप न करणं हे एकदम डेंजर. त्याच्यानंतर शब्दाऐवजी दुसराच शब्द टाईप करणं. जसं की तुम्ही शब्द बघितला, इकडे दिलेला आहे कोर्ट, मग कोर्ट टाईप केला, पण टाईप करता करता आपल्याला लक्षातच नाही आलं. आपल्या डोक्यामध्ये जे शब्द असतात, लाईक कोर्ट्स म्हटलं, कोर्टच्या ऐवजी कोर्ट्स टाईप केलं, येस टाईप केलं, एक्स्ट्रा लेटर स्पेलिंग मिस्टेक मध्ये कन्सिडर होणार आणि एक वर्ड जो आहे तो अजून चुकला जाणार. मग सॉरी, एक लेटर जे आहे, स्पेलिंग जे आहे ते चुकलं जाणार. एक स्पेलिंग असं एक चूक कन्सिडर होईल. अशा 4 चुका झाल्या की 1 मार्क जातील.
कधी कधी काय होतं, काहीतरी आपण टाईप करतो, टाईप करता करता आपल्याला लक्षात येतं ही आलेलं आहे की ही इज हॅपी वगैरे अशा टाईपमध्ये काहीतरी. मग इज आलं की ही आलं की आपल्या मनात येऊन जातं की इज पाहिजे, नाही तर वॉच पाहिजे, काहीतरी पाहिजे बाबा. आणि आपण अंदाजाने काहीतरी ऍडिशन करून टाकतो. ती ऍडिशन करू नका. यानंतर पूर्ण चुका. ह्या एकदम डेंजर चुका आहे. ह्या पूर्ण चुका म्हणजे नेमकं काय हे नीट समजून घ्या. फुल मिस्टेक कशाला कन्सिडर करतात? कॅपिटल किंवा स्मॉल लेटर्स मधली चूक असेल तर ही कंप्लीट चूक मानली जाते. विराम चिन्हांची चूक असेल, स्वल्पविराम, कॉमा, फुल स्टॉप, त्यानंतर मी म्हटलं अर्धविराम, हायपन, असे जे शब्द असतात, असे जे विराम चिन्ह असतात, ह्यांच्या चुका सुद्धा फुल मिस्टेक म्हणून कन्सिडर केले जातात. शब्दांची पुनरावृत्ती 2 वेळा एक शब्द टाइप करणे. तर मी म्हणलं समजा टाइप करायचं होतं TYPE, पण टाइप करताना TYYPE असं झालं किंवा TTYPE झालं. मग अशा वेळेस एक शब्द रिपीट झालाय, अशा केसमध्ये सुद्धा त्याला आपण फुल मिस्टेक म्हणून कन्सिडर करतो. अशा 4 मिस्टेक म्हणजेच 1 मार्क. अपूर्ण शब्द सोडून देणं म्हणजे काय? टाइप करता करता कंप्लीट असं लिहायचंय आणि COMPLE लिहिलं, टी आणि ई उरून गेलं, राहिलं तसंच सोडून दिलं, पुढे नेऊन गेले. ही सुद्धा एक चूक कन्सिडर केली जाते. त्याला फुल मिस्टेक म्हणतात बरं का. बऱ्याच जणांचा प्रश्न होता, सर पूर्ण वर्डची मिस्टेक किंवा पूर्ण याला 1 मार्क काटणार का? एकच नाही, नाही. एक जर स्पेलिंग चुकली किंवा एक जर एरर असेल तर अशा केसमध्ये तुम्हाला 0.25 म्हणजे काय, त्याला काय म्हणतो आपण, पावशेर पावशेर मार्क चुकले असं समजा. 1 मार्क जे आहेत त्याचे पाव मार्क जे आहेत ते तुमचे जातील, जर एक फुल मिस्टेक असेल तर. ठीक आहे. हे बघा, हे एक प्रॉपर पोस्चर आहे. त्या पोस्चरला फॉलो करा. प्रॅक्टिस करत असताना मी म्हणेल तुम्ही गादीवर बसलेले मग टाइप करताय, बिलकुल नाही. टाइप करत असताना ट्राय करा की हे एखादी चेअर घ्या आणि त्या चेअरवरती बसून असं टाइप करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. टाइप करत असताना याच्यामध्ये कीबोर्डवरती भरपूर जणांचे प्रश्न आहे, कीबोर्ड कोणता पाहिजे किंवा काय. शक्यतो डेल, लिनोवो असे जे कीबोर्ड असतात, डेलचा एक फ्लॅट कीबोर्ड येतो बघा, त्या कीबोर्डला प्रेफर करा. त्याची लिंक सुद्धा कनेक्ट या प्रॉडक्टला जे आहे तर टॅग केलेलं आहे मित्रांनो. जर तुम्हाला असं वाटतंय की नाही प्रॅक्टिस करायची आणि फ्लॅट कीबोर्ड पाहिजे तर तुम्ही ते मागवू सुद्धा शकता. फ्लॅट मी प्रेफर का करतोय, कारण याचं मेन कारण आहे, असं पण होऊ शकतं की एक्झाममध्ये अजून दुसरं पण काही येऊ शकतं. पण मित्रांनो, ऍक्च्युअल एक्सपिरियन्स जो असतो त्या एक्सपिरियन्सच्या हिशोबाने जर मी म्हटलं तर डेलवरती प्रॅक्टिस केलेली कधी पण चांगली. राहिला प्रश्न मागच्या वेळेस जसं झालं होतं की एका वेळेस लिनोवोचे सगळेजण डेल डेल म्हणत होते आणि अचानक काही ठिकाणी जे सेंटर अचानक हे करण्यात आले, तर त्यावेळेस लिनोवोचे कीबोर्ड देण्यात आले होते जरा मोठेवाले. तर मित्रांनो, असं पण होऊ शकतं, एक शक्यता. तर म्हणून प्रॅक्टिस करत असताना ही काळजी घ्या की तुम्ही दोन्ही कीबोर्डचा वापर शक्यतो फ्लॅटला प्रेफर करा. ठीक आहे? आणि सोबत एखादं 2 टेस्ट, म्हणजे जर समजा तुम्ही 10 पॅसेज रोज सॉल्व्ह करताय, त्या 10 मधले 8 पॅसेज जर फ्लॅटवर केले असतील तर 2 पॅसेज का होईना त्या मोठ्या ह्याच्यावरती पण टाइप करून बघा. काही खूप फरक नाही पडत, पण चान्सेस बनतात, कशाला रिस्क घ्यायची. ठीक आहे. आहे काय? डोळे एकदम कागदावर, कीबोर्डवर अजिबात नको. स्क्रीन किंवा कीबोर्डवर अजिबात नको. कागदावर डोळे असले पाहिजे आणि विशेष करून जेव्हा तुम्हाला एंटर वगैरे करताय त्या केसमध्ये तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. ताठ बसणे आवश्यक. कोपर अचूक 90 अंशाच्या कोनात असावा. हे कोपरा जर मी म्हटलं समजा, बऱ्याच जणांची सवय असते ते टेबलवरती अशी ठेवतात आणि मग टाइप करतात. ते जरा थोडं चुकीचं आहे. तर ही पोझिशन असली पाहिजे. मनगट टेबलावर न टेकवता हवेत 1 इंच तरंगत असावे. हे एकदम महत्वाचं. कारण काय होतं माहिती आहे, हे ज्यावेळेस तुम्ही असं टेकवताय, मी म्हटलं ना, मी प्रॅक्टिकली बोलणार आहे. ज्यावेळेस तुम्ही असं टेकवता, त्यावेळेस प्रॉब्लेम काय माहिती आहे का? तो हात असा वरती पटपट जात नाही. ठीक आहे. आणि मग ते 4 बोटांनीच टायपिंग होते. तर ते प्रॉपर नाही जात. म्हणून तो हात असा वरती तरंगत असलं पाहिजे, मनगट. आणि पाय जमिनीवरती सपाट असले पाहिजे. ते पाय हलवायचे किंवा एकावर एक पाय टाकायचा अशी पोझिशन नको. आता येऊ अत्यंत महत्वाच्या मुद्द्यावरती. टच टायपिंग 10 पूर्ण बोटांचा वापर करायचा आहे. टच टायपिंग, रिदम टायपिंग असे प्रकार आपण शिकलोय मित्रांनो. ते टच टायपिंग जे असतं, जर तुम्ही टायपिंग पूर्ण केलेली असेल, म्हणजे 6 महिने असेल आणि 6च महिने दिलेले असतील, तर तुम्हाला लक्षात येईल की याच्यामध्ये नेमकं काय. हँड अँड पॅक 2-4 बोटांनी टाइप करण्याची पद्धत सोडून द्या. मग ए, नंतर इकडे जायचं पुन्हा के, अशा टाइपमध्ये न करता जी आपली पद्धती आहे रिदमवाली, त्या पद्धतीने 5 आणि स्पेस देताना अंगठ्यांचा वापर, आठवलं सगळं. तो ह्याचा वापर करा. पूर्ण 5-5 म्हणजे 10 बोटांचा वापर आपल्याला याच्यामध्ये करायचा आहे. होम रो वरती बोट ठेवा. एफ आणि जे वरील उंचवट्यांच्या स्पर्शाने अंदाज घ्या. हे या पद्धतीने. ठीक आहे. या पद्धतीने आपल्याला जायचंय कम्प्लीटली. ठीक. प्रत्येक बोटासाठी विशिष्ट
कळ्या कीज नेमून दिलेल्या आहे, त्यानुसारच टायपिंग आपण केली पाहिजे. ह्या पद्धतीने जर तुम्ही टायपिंग केली, तुम्हाला सांगतो 100% पार तुम्ही जर याची प्रॅक्टिस केली तर पार आपण 50, 60, 70 पर्यंत सहज जाऊ शकतो. एवढी प्रॅक्टिस जर तुम्ही याची केली तर ह्या ह्या पद्धतीनुसार. ठीक आहे. अब चलते आगे. दुसरं लय महत्वाची फ्लो स्टेट, याला म्हणतात रिदम टायपिंग. रिदम टायपिंग म्हणजे काय? एका वेळेस आपण जे टाइप करतोय त्याची टायपिंगची स्पीड, सोबत अॅक्युरेसी आणि सोबत फ्लो, जे कंटेंट आहे, जे तुम्हाला भेटलेलं आहे, जे तुम्हाला ज्याला बघून तुम्हाला टाइप करायचं आहे, या सगळ्या गोष्टी एका फ्लो मध्ये आल्या पाहिजे. त्याला म्हणतात रिदम. एक ठरलेली वेळ आहे आणि त्या ठरलेल्या वेळामध्ये तेवढं टाइप झालं पाहिजे. समजा एका मिनिटामध्ये तुमच्या 40 वर्ड्स जे आहेत ते झाले पाहिजे. ह्या पद्धतीने तुमची टायपिंग असावी. बऱ्याचदा असं होतं की सुरुवातीला 40 होतात, नंतर 30 होतात, मग असं थोडं कमी होऊन जातं. किंवा कधी-कधी 30 होतात पहिले, नंतर 40 होतात. तर असं न करता मिनिमम 40 आणि त्याच्यापेक्षा जास्त झालं तर काही हरकत नाही. एका मिनिटामध्ये. सोप्या शब्दांना वेगात टाइप करणे. मग याच्यावर पद्धत काय? चुकीची पद्धत काय? सोप्या शब्दांना वेगाने टाइप करणे आणि कठीण शब्दांवर अडखळणे यामुळे मेंदूला थकवा येतो आणि चुका वाढतात. म्हणून सोपं आणि अवघड असं डोक्यामध्ये ठेवू नका. जे येतंय त्याला टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये कन्सिडर करा. टेक्स्च्युअल फॉर्मॅटमध्ये आणि ते टेक्स्ट म्हणूनच टाइप करा. ह्या पद्धतीने जेव्हा तुम्ही जाता त्यावेळेस तुमचा मेंदूला जो आहे तो थकवा येत नाही. यश केवळ वेगात नाही तर सलग आणि न चुकता टायपिंग करण्यात आहे. असं आपल्याला ती गोष्ट माहिती आहे. कासव आणि ससा, कन्सिस्टन्सी मॅटर्स अ लॉट आणि त्यामुळं तुम्हाला कन्सिस्टंटली एक फ्लो जो आहे तो प्रॉपरली मेंटेन ठेवायचा आहे. त्यानंतर शिफ्ट की सगळ्यात पहिल्यांदा न्यायालयीन शब्द जे असतात किंवा क्लिष्ट अक्षर जे असतात तिकडे थोडंसं अवघड जातं. जसं की शिफ्ट की. शिफ्ट कीला जर मी म्हणलं समजा लेफ्ट करंगळी जी असते तिकडे किंवा इकडे राईट करंगळी, जर मी म्हणलं समजा ह्या सारख्यांचा विरुद्ध बाजूच्या शिफ्टचा आपण वापर केला पाहिजे यांत्रिक गती आणि अचूकता वाढवण्यासाठी. जेव्हा तुम्ही कॅपिटल लेटर टाइप करताय त्यावेळेस तुमची जी सवय आहे, आता हे प्रत्येकाची वेगवेगळी असते. कुणी लेफ्ट यूज करतं, कुणी राईट यूज करतं. तर ऑपोजिट वाले जे कीज असतील तुमच्या पद्धतीने त्या वापरा. त्यानंतर मग सगळ्यात महत्वाचं काय नेमकं आहे, प्रॅक्टिस करत असताना तुमच्या डोक्यात ठेवा, प्रॅक्टिस करताना या गोष्टी सराव तंत्र, नो स्पेस मोड आणि हुबेहूब प्लॅटफॉर्म. असे काही प्लॅटफॉर्म आहे की तिकडं नो बॅकस्पेस असतं, तिकडे बॅकस्पेस वापरलं जात नाही. मग सरावादरम्यान बॅकस्पेस पूर्णपणे बंद करा. चूक झाली तरी दुर्लक्ष करून पुढे जाण्याची सवय लावा. वेळ खाऊ सवय आपली सवय असते. अरे चुकलं, थांबा आपण लिहिताना पण दोनदा तीनदा खाडाखोड करतो. इथं तो प्रकार नाहीये. म्हणून मित्रांनो थोडंसं इथं काय करा, बॅकस्पेसचा वापर न करता टाइप कसं करता येईल त्यावरती फोकस. योग्य प्लॅटफॉर्म. टायपिंग मास्टर ऐवजी बॉम्बे हायकोर्टसाठी डिझाइन केलेले जसं की टायपिंग वाला आहे, त्यानंतर टायपिंग बाबा आहे, टेक्स्टबुक आहे. यासारख्या प्लॅटफॉर्मला थोडंसं प्रेफर केलेलं चांगलं. हार्डवेअर लवचिकता. एकाच कीबोर्डवर अवलंबून राहू नका. वेळोवेळी HP, डेल, TVS मेकॅनिकल कीबोर्ड बदलून सराव करा. मी आधीच सांगितलं. तेल हा मस्ट आहे. तेल हा वापरला पाहिजे. याचं कारण आहे तो फ्लॅट कीबोर्ड जो असतो तो मॅक्झिमम चान्सेस म्हणतात ते सगळीकडे मॅक्झिमम अवेलेबल आहे. काय माहिती का, मार्केटमध्ये जे जास्त अवेलेबल आहे, कॉलेजेस असतील किंवा ज्या ठिकाणी असतील, तर जे सेंटर भेटणार तिकडे ते आहेत. मग ते परत अजून एक्स्ट्रा अरेंज करण्यापेक्षा जे अवेलेबल आहेत, तर डेलचं प्रोडक्ट बऱ्यापैकी जास्त अवेलेबल आहे आणि म्हणून ह्या कीबोर्डवरती, पण तरी पण एकावरती अवलंबून न राहता अजून एक दुसरा कोणता तरी असेल तर त्या कीबोर्डवरती तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. दिवसातून 2दा 45 मिनिटांचा सराव केला पाहिजे. साधारण आपण 10, मी म्हटलं होतं 10 पॅसेजेस तुम्ही सॉल्व्ह करायला पाहिजे. पहिल्या आठवड्यामध्ये होम रो, अप्पर अँड लोअर रो. दुसऱ्या आठवड्यामध्ये जोडाक्षरे, कॅपिटल लेटर आणि कायदेशीर वर्ड्स जे असतात ते. तिसऱ्यामध्ये रिदम वरती काम करा आणि चौथा आठवडा जो असेल तो मॉक टेस्ट वरती फोकस करा. टोटल 5 पूर्ण मॉक टेस्ट जे आहेत ते आपल्याला याच्यासाठी द्यायचे आहे. आणि याच्यासाठी आणखी एक गुड न्यूज मित्रांनो, जसं मी म्हटलं होतं की बॉम्बे हायकोर्टसाठी मी तुम्हाला एक पॅसेजेस जे असतील टायपिंगसाठीचे ते तुम्हाला अवेलेबल करून देईल त्या फॉन्टमध्ये, त्या फॉन्ट साईजमध्ये. तर मी ट्राय करतोय त्यांची जी फॉन्ट साईज आहे ती भेटण्याचे, पण ते काही अवेलेबल झालेलं नाही अजून. ज्यावेळेस ते अवेलेबल होईल, पॅसेज माझे रेडी झालेत. तुम्हाला रोज 10-10 पॅसेज तुम्हाला कसे देता येतील यासाठी मी प्रयत्न करतोय. लवकरच ते सगळे तयार होतील. जसे तयार झाले तिथनं पुढे हार्डली एक 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला ते अवेलेबल होऊन जातील. सर हे सगळं कुठं अवेलेबल होणार? महासरल एज्युकेशन नावाचं आपलं टेलिग्राम चॅनल आहे. त्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला ह्या सगळ्या रोजचे जे काही 10-10 पॅसेजेस आहेत ते त्या ठिकाणी अवेलेबल होतील. चालेल? चलो.
आता कीबोर्ड तपासण्यासाठी स्टार्टिंगला तुम्हाला वेळ भेटतो बघा कीबोर्ड चेक करायला. त्यात काय काय तपासलं पाहिजे? शिफ्ट, स्पेस, अल्ट हे व्यवस्थित चालतं का बघा. हे 3 कीज व्यवस्थित चालतायत का? सगळे जेवढे पण काही कीज आहेत, ASDF वगैरे आपले जे कीज आहेत, ते सगळे व्यवस्थित दबताय का? कुठे अडकत तर नाहीये. ते थोडीशी आणि काळजी घ्या. आणि काय होतं कधी-कधी आपण थोडंसं म्हणतो ना, आपण भिडस्त असतो, की थोडंसं कशाला म्हणजे कशाला मागायचं बाबा, भांडायचं कशाला? असं बिलकुल करू नका. जर कीबोर्ड चांगला नसेल, तुमच्या आयुष्यभराची डिसिजन आहे. तेवढं 2 मिनिटं तुम्ही वाईट झालेत, काही हरकत नाही. तुम्ही जा त्यांना सांगा, की "अरे बाबा, हे कीबोर्ड खराब आहे, मला दुसरं बदलून दे." कारण त्याच्यासाठीच तो वेळ दिलेला आहे. ओके. आणि म्हणून तेवढं एक तपासून घ्या. आता येतो आपण शेवटच्या टप्प्यामध्ये जिथं काय-काय काळजी घ्यायची आहे. फोकस, गतीचे लक्ष, स्पीड, बॅकस्पेसचा वापर आणि टायपिंगची शैली. एवढ्या गोष्टींवरती सामान्य उमेदवार काय करतो? केवळ गती वाढवण्यावर भर देतो. 35 ते 40 वर्ड पर मिनिटचे लक्ष ठेवतो. बॅकस्पेसचा वापरण्याची सवय असते आणि चढ-उतार कधी-कधी लई स्पीड येते, 50 ची येते, कधी-कधी डायरेक्ट 30 ची स्पीड येते. तर याच्या ऐवजी जे मेरिटमध्ये येतात त्यांचं काय असतं? प्रथम ॲक्युरसीवर काम करतात, नंतर स्पीडवरती काम करतात. ठीक आहे. पहिले ॲक्युरसीवर, मग नंतर स्पीडवरती. 40 टू 45 वर्ड्स पर मिनिटचे सुरक्षित लक्ष ठेवतात. मला एका मिनिटाला 42 शब्द टाइप करायचे एवढं ते लक्षात ठेवतात. त्यानुसार ॲव्हरेज जरी मेंटेन केलं तरी पण बऱ्यापैकी 400 वर्ड्स 10 मिनिटं सहज होऊन जातात. बॅकस्पेड प्रॅक्टिस करत असताना नो बॅकस्पेस मोडमध्ये ते प्रॅक्टिस करतात आणि फ्लो स्टेट आणि स्थिर लय म्हणजे काय एकदम प्रॉपरली त्या कागदावरती बघणं आणि टाइप करणं ह्या फॉर्मॅटमध्ये ते जातात. बरोबर. मग आपण सध्या कुठे लाय करतोय ते थोडंसं बघून घ्या. ठीक आहे. आता येऊ आपण महत्वाच्या मुद्द्यावरती. असे शब्द की जे पुन्हा पुन्हा आतापर्यंत चुकलेले आहेत. या शब्दांची लिस्ट मित्रांनो तुम्हाला भेटून जाईल महासरल एज्युकेशन टेलिग्राम चॅनलवरती. यामध्ये नेमके काय काय आहे? डबल लेटरचे बाउन्स. बरेचसे शब्द असतात की जिथं डबल लेटर्स असतात. जसं की बघा ॲफिडेव्हिट नावाचा शब्द आहे. याच्यात टाइप करताना बऱ्याचदा चुका होतात. AFFI. मग काय काय चुका होतात ते आपण सांगितलेल्या आहेत. डबल एफ आणि आय यांच्यामध्ये गडबड होते. FI होतं किंवा कधी-कधी काय होतं IF होऊन जातं, FIF होतं. अशा चुका ज्या आहेत ते मेजर याच्यामध्ये होतात. ॲफिडेव्हिट शब्द पुन्हा पुन्हा टाइप करण्याचा सराव करा. ॲपिलंट नावाचा शब्द आहे. APP असतं, डबल एल असतं, डबल लेटरमध्ये गडबड होऊ शकते. त्याच्यानंतर जर मी म्हटलं समजा कधी-कधी रिबटल BUTTAL असतं, पण बऱ्याचदा रिबटल BUTAL म्हणून कन्सिडर केलं जातं. समन्स नावाचा शब्द SUMMONS असतो, पण बऱ्याचदा टाइप करताना SUMONS होऊन जातं कारण म्हणताना आपण समन्स म्हणतो ना, कळतंय? तर ह्या पद्धतीने एकदम फ्लोमध्ये आपण जातो. अॅन्युअलमेंट असतं ते डबल एन असतं, नॉट सिंगल एन. या पद्धतीने काही बदल जे आहेत ते मित्रांनो विशेष लक्षात घेण्यासाठी. ॲडमिसिबल असतं, ॲडमिशेबल नसतं. ॲडमिशन म्हणून मग आपण ॲडमिसेबल म्हणतो आपण. मग म्हणताना प्रोनाउन्स करताना आपल्याला वाटतं ABLE असायला पाहिजे. पण ते ABLE नसतं. ADMISSES असतं, नॉट ABLE. एन्फोर्सिबल नसतं. एन्फोर्सिबल म्हणताना जरी IBLE वाटलं तरी पण एन्फोर्सेबल असतं, एबल असतं. व्हॉइड एबल असतं, टायबल असतं, त्यानंतर इनॲडमिसिबल असतं. ह्या पद्धतीने मित्रांनो ILE इबल किंवा एबल अशा शब्दांमध्ये डिफरन्स होतात. हे पण आपल्याला कधी-कधी बऱ्याचदा त्रास देतात. मग असे काही शब्द आहे ॲक्विझन्स असेल, मॉर्टगेज असेल, प्लॅन्टिफ असेल, फिड्युशियरी असेल, बँकरप्सी असेल, हे पुन्हा रिपीट आपल्याला येतात आणि ह्यासारखे शब्द आपल्याला त्रास देतात. रिसिजन असेल, कोइर्जन असेल, त्यानंतर आर्बिट्रेशन असेल, रिस्टिट्यूशन असेल, रिव्होकेशन असेल, हे सगळे शब्द लीगल टर्म्स आहे. मग अशा काही शब्दांची लिस्ट, एक 100 शब्दांची लिस्ट मी तुम्हाला मित्रांनो देतोय. या 100 शब्दांच्या लिस्टवरती विशेष काम करायचं. एखाद्या दिवशी हे शब्द टाइप करून बघायचे. रोजच्या रोज ठरवायचं, रोजच्या रोज 10-10, 20-20 शब्द असे टाइप करा. जेणेकरून काय की ह्या शब्दांची मला पुन्हा पुन्हा प्रॅक्टिस होईल आणि गॅरंटी देतो एक्झाममध्ये तुम्हाला हे शब्द आल्याशिवाय राहणार नाही. कारण बॉम्बे हायकोर्टसाठीची एक्झाम आहे आणि त्यामध्ये लीगल वर्ड्स वेगवेगळे सेगमेंट वाईज वर्ड्स आहे. हे सगळे बाजूला काढलेले आहे. ज्युरिस्प्रुडन्स, मिसअप्रोप्रिएशन असे सगळे मी म्हटलं तर सगळेच्या सगळे शब्द डिस्कस करणं शक्य नाही. पण साधारण 100 शब्द आहेत. असे शब्द की जे विशेष करून आपल्याला प्रॅक्टिसमध्ये लक्ष देण्यासारखे आहेत. अशा शब्दांवरती पण थोडंसं फोकस ठेवा. चुकून जे चुकणार आहे त्याच्यावर आपण काम केलेलं कधी पण बरं, राईट? सो तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही या फॉर्मॅटमध्ये दिली असेल, लक्षात आली असतील.
याबद्दल तुम्हाला जे आहे तर अजून काही वाटलं, काही विचारायचं आहे तर तुम्ही कमेंट बॉक्स कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. थँक यू व्हेरी मच. गुड डे टू ऑल ऑफ यू.